भिवंडी तालुका के शिवसेना खूनी शाखा प्रमुख चंद्रकांत पाटिल, समाज सेवक गोटिया पंडरीनाथ पाटिल तथा खूनी ग्राम पंचायत के माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य संदेश चंद्रकांत पाटिल तथा पाटिल परिवारों ने अपने निवास स्थान खूनी गांव में 21 दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए अपने देवता की विदाई की। इस विदाई अवसर पर भारी संख्या में पाटिल परिवार व गणेश भक्त उपस्थित थे तथा गणपति बप्पा मोरिया पुरचा वर्षी लोकरिया इस आशा के साथ अपने देवता की विदाई की। उद्देश असा आहे, मी गेल्या वर्षी गणपतीच्या दिवशी शिरीष म्हणजे आर्मीत होतो, तेव्हा आम्ही तिथं गणपती बाबाला साखर घातले का बाबा आम्हाला वाचव, तुला आम्ही 21 दिवस ठेवू आणि तुझी मनोभाव पूजा करू असं आम्ही गणपती बाप्पाला सांगितलं आणि गणपती बाप्पाने ते आमचं ऐकला आणि आम्ही चांगले झालो, सुधारलो, घरी आलो। आता तुम्हाला मला आम्ही म्हणजे 21 दिवस ठेवू शकू हे गोष्टी। आता बाप्पा चरणी आता जाता बाप्पा चरणी काय करताय, याच्या पुढे आम्हाला सुख समाधी द्या अशी आमच्या मला पनवती किंवा हे टेन्शन किंवा अशा आर्मेट व्हायची परिस्थिती आणू नका, तेच आमचा उद्देश आहे। गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो पहिल्या, आणि पप्पा सिरियस होते तर नवस बोललेलो आम्ही, तेव्हा आमचा नवस पूर्ण झाला आणि पप्पा पण सुखरूप एकदम व्यवस्थित झाले आणि आमचा नवस पण पूर्ण झाला आहे। आता जाता जाताना बाप्पाच्यांनी काय प्रार्थना करणार? सर्वांना समाधान आणि सुखी, सगळ्यांना सुखी ठेवावं आणि पाटील बरोबर पप्पा असे झालेले परत पूजा होऊ नये हे सर्व गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो पाटील परिवारातर्फे आणि खुनी गाव ग्रामस्थांतर्फे गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो। Thank you.
Thank you.
तुझ्यासारखं व्हावं वाटतंय मला हो वाटतंय मला. एक वर्षानू पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानू पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. गेली धरती
ना।